जागतिक बँकेच्या सिमपिया कार्यक्रमांतर्गत राज्यातील दोन प्रकल्पांची निवड ही करण्यात आली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पालखेड डावा कालव्याची निवड करण्यात आली आहे. यामध्ये पालखेड डावा कालव्याच्या 0 ते 85 किलोमीटर लांब क्षेत्रातील कालव्यांचे अस्तरीकरण आणि विस्तारीकरण दुरुस्तीचे काम करण्यासाठी 185 कोटी रुपयांचा निधीच मंजुरी मिळाली आहे. यासाठी लागणारी प्रशासकीय मान्यता देण्यात आली असून निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यास लवकरच ही कामे सुरू करण्यात येतील अशी माहिती राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. भुजबळ फार्म येथे आयोजित जलसंपदा विभागाकडील विविध प्रलंबित विषयासंदर्भात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत त्यांनी हे स्पष्ट केले. जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, नाशिक.